अध्याय 8 ब्रह्माक्षर निर्देश योग. ब्रह्माक्षर निर्देश योग नावाच्या ह्या 8व्या अध्यायात श्रीकृष्ण अर्जुनाला ब्रह्म म्हणजे काय, कर्म कशाला म्हणतात, अध्यात्म म्हणजे काय, आदिभूत आदिदैवत हे सगळं काही विस्ताराने समजावून सांगणार आहेत. आत्तापर्यंत श्रीकृष्णाने अर्जुनाला जो उपदेश केला, जे ज्ञान दिलं, त्यामुळे अर्जुनाची स्थिती कल्पवृक्षाच्या बागेत बसल्याप्रमाणे झाली आहे. त्याचं चित्त पूर्ण कृष्णमय झालं आहे. ज्याप्रमाणे तहान्या मुलाच्या आईला त्याची तहानभूक कळते, त्याप्रमाणे अर्जुनाच्या मनात काय चाललं आहे हे भगवंतांना कळत आहे. त्यामुळे भगवंतही अर्जुनाच्या या प्रश्नांना तत्परतेने उत्तर देत आहेत. जे या देहात काठोकाठ भरले आहे आणि ज्याचा कधीही नाश होत नाही, त्या आकाशाच्या पदरातून गाळून घेण्याइतके सूक्ष्म आहे आणि ते छिद्रे असलेल्या देहातून तरी सुद्धा गळून जात नाही आणि मानवाच्या बुद्धीने कितीही प्रयत्न केला तरी ते त्याला वेगळं काढता येत नाही. त्यालाच परब्रह्म असं म्हणतात. शरीरातून निघून गेलं की ते विश्वमय होतं आणि विश्व पण लोपलं तरी त्याचा नाश होत नाही, ते नित्य असतं. ब्रह्माचा हा नित्य असण्याचा स्वभाव म्हणजेच अध्यात्म होय. शून्याच्या बरड जमिनीतून एकोहम बहुश्याम हा आदिसंकल्प उत्पन्न झाला. त्या संकल्पातूनच अनंत ग्रहगुलांसह विविधतेने नटलेलं हे प्रचंड विश्व निर्माण झालं. हे विश्व त्याच्या निर्मितीपासून अखंडपणे क्रियाशील आहे. हे विश्व निर्माण करून ते क्रियाशील ठेवणारा गोचर असा कोणीही कार्य करणारा दिसत नाही. अशा प्रकारे अव्यक्ताच्या ठिकाणी कर्त्या वाचून प्रत्यक्ष दिसणारा आकार उत्पन्न करण्याचा जो व्यापार आहे, त्यालाच कर्म असं म्हणतात. ज्याचं अस्तित्व खोटं असतं आणि त्याला पंचमहाभूत एकत्र येऊन रूप देतात, ते पंचमहाभूतांच्या आश्रयानं राहतं, त्यांच्या संयोगाने दृष्टी पडतं आणि विनाशकाली लय पावतं, त्याला आदिभूत असं म्हणतात. देहाकडून घडत असलेल्या क्रियांचे चांगले वाईट उपभोग ज्याला घ्यावे लागतात, तो इंद्रियांचा स्वामी आहे. मरण पावल्यावर देहाचे संकल्परूप पक्षी ज्या वृक्षावर बसतात, त्या जीवाला आदिदैवत असं म्हणतात. जीवाला भोगावी लागणारी सुखदुःख जो सहन करतो, तो अधियज्ञ होय. खरे म्हणजे अधिभूत आणि अधिदैवत हे मीच असतो. उत्तम कसाचे सोने हिणकटाला मिळाल्यामुळे सोन्याचा उत्तमपणा कमी होत नाही, परंतु जोपर्यंत हिणकट सोनाबरोबर आहे तोपर्यंत त्याला हिणकट सोनं असंच म्हटलं जातं. आदिभूत आदिदैवत आणि अधियज्ञ हे जेव्हा अज्ञानाच्या पदराने झाकलेले असतात, तोपर्यंत ते वेगळेच मानले पाहिजेत. माणसाचा अहंकार गेला म्हणजे अज्ञान दूर होतं. ते जे चैतन्य अथवा नुसती जाणीव उरते, ती स्थिती म्हणजे अधियज्ञ होय. मी जे योग मार्ग सांगितले आहेत, त्या सर्वांचं ध्येय म्हणजे अधियज्ञ तत्वाचा अनुभव प्राप्त करून घेणं. या योग मार्गांनी प्रथम ज्ञान होतं, ते ज्ञान ज्ञेयाशी समरूप होतं आणि ते ज्ञेय रूपामध्ये उरतं. ते जे उरतं तेच अधियज्ञ ब्रह्म होय. अर्जुनाला ब्रह्म समजलं आहे हे भगवंताच्या लक्षात येतं आणि ते अर्जुनाला म्हणतात, तू उत्तम प्रकारे ऐकतो आहेस. ते ऐकून अर्जुनालाही आनंद होतो. अर्जुनाच्या अंगी अष्टसात्विक भाव उत्पन्न झाले आहेत आणि तो शांत झालेल्या अमृतांच्या लाटाप्रमाणे कोमल आणि सरळ बोलू लागला आहे. अज्ञान लोपू लागल्यावर ज्ञानही लोपू लागतं. लाकूड पेटल्यावर अग्नी जसे जसे लाकूड जाळतो तसा तसा अग्नीचाही नाश होतो. सर्वाभूती मी जो अधियज्ञ असतो, त्याचे ज्ञान झाल्यामुळे ही स्थिती होते. या अधियज्ञाची जाण असावी ह्यासाठी काही लोक नेहमी जागरूक असतात. ते देहाला वस्त्र मानतात. त्यांचे सर्व चिंतभाव अंतरात जो मी असतो तिकडे वळलेले असतात. बाहेरील वस्तूंबद्दल त्यांना आकर्षण वाटत नाही. माझे नित्य स्मरण करण्याची देहवस्त्र गळून पडल्यावर ते मलाच येऊन मागतात. मी सर्वत्र आहे हे ती नित्य ध्यानात ठेवून तू तुझ्या हातून घडणाऱ्या व तुझ्या बाबतीत इतरांकडून घडणाऱ्या व्यवहारांकडे पूर्णपणे तटस्थपणे पाहत राहा. जे जे होत असतं ते सर्व माझ्यामुळे आणि माझ्याच असण्याने घडत असतं हे एकदा तुझ्या बुद्धीने पक्के धारण केले की तू सदा सर्वदा आणि सर्वत्र माझाच अनुभव घेत राहशील. अशी मनोबुद्धी राखून तू युद्धासाठी सिद्ध हो. सदा सर्वदा आणि सर्वत्र माझा अनुभव घेता यावा ह्यासाठी तू मनपूर्वक अभ्यास केला पाहिजे. सर्वाभूती मी हा भाव चित्तात धारण करून तो साधत साधत चित्त आपोआपच स्थिर होतं आणि ते नंतर चैतन्यमय होतं. हे चैतन्य आकाशापेक्षा मोठं आणि परमाणूपेक्षाही सूक्ष्म असतं. ह्याला आकार जन्म मृत्यू असं काहीच नसतं. विश्वामधील सर्व भासमय कार्य त्याच्यामुळेच होत असतात. हे पूर्ण प्रकाशमय चैतन्य चर्मचक्षूंना दिसत नसलं तरी ज्ञानीपुरुषांना नित्य आणि स्पष्ट जाणवतं. असे ज्ञानीपुरुष प्रयाणकाली त्या चैतन्य ब्रह्माचे ध्यान करतात आणि चैतन्यमय होतात. प्रयाण समयी ते उत्तरेकडे तोंड करून पद्मासनात बसतात आणि योगाभ्यासाच्या क्रमात
प्राप्त झालेले सुख अंतःकरणात साठवून सर्वथैव अंतरात वळवतात. त्यांच्या चांगल्या वासनांचे अवशेषही नाश पावतात. त्यांना साध्य असलेला योग साधनेचा आधार घेऊन ते कुंडलिनीला जागे करतात आणि तिला सुषुम्नेच्या मार्गाने वर ढकलतात. नंतर हे प्राण चैतन्य ब्रह्मरंध्रातील विश्वचैतन्याशी एकरूप होऊ लागतं आणि घंटेचा नाद ज्याप्रमाणे घंटेतच लय पावतो त्याप्रमाणे योगी देह सोडतात, म्हणजे परब्रह्म असा मी त्याच्या ठिकाणी येऊन स्थिर राहतात. हे अक्षय स्थान मिळवणं हेच योगीजनांचे ध्येय असतं. ते प्रकृतीच्या पलीकडचे आहेत म्हणून त्याला परमात्म रूप म्हणतात. बुद्धीला प्रकृतीचे सर्व ज्ञान झाल्यानंतर ती आपले स्वतःचे ज्ञान पाहू लागल्यावर ती जाणीव शून्य होते. ही जाणीव शून्यता म्हणजेच अक्षर तत्वाची प्राप्ती. ह्या तत्वाविषयी बोलताना वेदांचे ज्ञान तुकडं पडतं. ज्ञानयोगी हे ज्ञान कसं साधतात ते ऐक. ते मनाला अंतर्मुख करतात. नंतर ते प्राण आणि अपान वायूंवर ताबा मिळवतात. प्राणशक्तीला क्रमाक्रमाने हृदयाकाशापर्यंत आणून तिथे स्थिर ठेवतात. तिथे ओंकाराचे म्हणजेच प्रणवाचे स्मरण करत करत जो पुरुष देह सोडतो तो मलाच येऊन मिळतो. प्रणव म्हणजे एकाक्षर ब्रह्मच होय. अर्जुना, तुला असं वाटत असेल की ह्या प्रणवाचे अंतकाली स्मरण करता आले नाही तर काय होईल? देह रोगाने जर्जर झालेला असतो. इंद्रिय काम करत नसतात. मग अंतःकरणात ओंकाराचं स्मरण कसं साधेल? अंतकाली प्रणवाचे स्मरण करणे हाच काही एकमात्र उपाय नाही. जे माझ्यावर प्रेम करतात त्यांच्या अंतकाली मी त्यांचा सेवक होतो. माझ्यावर जे प्रेम करतात त्यांचे बाह्य गोष्टींबद्दलचे प्रेम संपत आलेले असते. विषय सुखाचा त्यांनी त्याग केलेला असतो. त्यामुळे तहान भूक या पिडांचा त्यांना त्रास होत नाही. त्यांनी माझ्यावर जे प्रेम केलेलं असतं त्यामुळे मी त्यांचा ऋणी झालेला असतो. ते ऋण फेडण्यासाठी मी त्यांच्या अंतकाली त्यांना अंतर्मुख करतो. त्यामुळे त्यांना मरणाच्या वेळी होणाऱ्या यातना जाणवतच नाहीत. त्यांना फक्त आत्मप्रेमाचा म्हणजेच माझा अनुभव येत राहतो. देह असूनही देहाची जाणीव उरत नाही. त्यांना देह टाकण्याचे दुःख कसे होईल? माझ्यावर प्रेम करणारे असे भक्त देह टाकताच मला येऊन मिळतात. मग त्यांना पुन्हा देह धारण करावा लागत नाही, कारण ते मद्रूप झालेले असतात. इतर मार्गांचे आचरण करणाऱ्यांना मात्र पुन्हा पुन्हा संसारात परत यावं लागतं. सत्यलोक हा श्रेष्ठ लोक मानला जातो. तेथील दिवसाच्या एका प्रहार काळात स्वर्गातील 14 इंद्र होऊन जातात. इहलोकांची 4 युगांची चौकडी होते. 1000 चौकड्यांचा सत्यलोकी 1 दिवस आणि तितक्याच चौकड्यांची 1 रात्र असते. ह्या संपूर्ण दिवसात स्वर्गातील देवतांची आयुष्यामागून आयुष्य जातात, संपतात आणि येतात. सत्यलोकातल्या पुरुषांनाही पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागतो. तेथेही जन्ममृत्यू आहेच. अर्जुना, वरील जन्ममृत्यूचे फेरे कसे होतात हे ऐकल्यावर तुला वाटेल की ही सृष्टी उत्पन्न होते आणि नंतर तिचा नाश होतो. पण तसं नाही. ज्याप्रमाणे दुधाचं दही होतं त्याप्रमाणे तत्व तेच राहून नाश आणि बदल बाह्य रूपात होतो. सोन्याच्या गोळ्याचे दागिने केले किंवा दागिन्यांपासून सोन्याचा गोळा बनवला तरी दोन्ही स्थितींमध्ये सोने हे तत्व बदलत नाही. त्याप्रमाणेच वस्तुतत्व व्यक्त आणि अव्यक्त होतं. व्यक्त आणि अव्यक्त ही शब्दांची केवळ योजना आहे. वास्तविक वस्तुतत्वाचे वर्णन करून सांगणं हे शब्दांपलीकडचं आहे. ज्या आकाराला आले असताही ज्याचे निराकार पण जात नाही आणि आकाराचा नाश झाला असता त्याची नित्यता बिघडत नाही त्याला अक्षरतत्व म्हणजे नाश न पावणारं तत्व असं म्हणतात. हे अक्षरतत्व प्रत्येकाच्या हृदयात झोपलेल्या अवस्थेत असतं. त्यामुळे देह, मन, बुद्धी ह्यांच्याकडून होत असलेल्या कुठल्याही कृतीशी त्यांचा संबंध नसतो. देहामध्ये शयनावस्थेत असलेल्या ह्या तत्वाला पुरुष म्हणतात. देहाच्या इतक्या जवळ असूनही त्याच्या एखाद्या अंशाचेही ज्ञान वेदांना होत नाही. म्हणून योगेश्वर त्याला परात्पर म्हणतात. जो एकनिष्ठ भक्त काया वाचा मनाने दुसरे काही जाणत नाही त्याच्या एकनिष्ठेचे पीक देणारे हे एक उत्तम शेत आहे. अर्जुना, हे त्रैलोक्य भगवत रूप आहे असा खरंच ज्यांचा मनोभाव आहे त्या आस्तिक भक्तांचाच हा आश्रम आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर मनुष्य तद्रुपतेला पावतो. अज्ञान आणि त्याचे कार्य जग त्या परमात्मरूपी गावाला गेले असता ते आपणच मोक्ष होऊन राहतं. तुपाचे ज्याप्रमाणे पुन्हा दूध होत नाही त्याप्रमाणे ज्याप्रत गेले असता पुन्हा जन्म नाही तेच माझे उत्तम ठिकाण होय. हे गुह्य वर्म मी तुला स्पष्ट करून सांगितलं आहे. जे योगी अकाली देह सोडतात त्यांना पुन्हा देह धारण करावा लागतो. पण शास्त्रोक्त शुद्ध काळी जर देहाचे अवसान झाले तर तत्क्षणी ते योगी ब्रह्म होतात. मोक्ष आणि पुनर्जन्म हे दोन्ही काळाच्या स्वाधीन आहेत. मरणकाळ जवळ आला असता पंचमहाभूते आपापल्या रस्त्याने जातात. योगीजन देहत्याग करताना काळ वेळाचे भान ठेवतात. त्यांनी देह ठेवण्यासाठी योग्य वेळ साधली तर ते मुक्त होतात. पहिला मार्ग परमगतीला नेतो त्याला अर्चिरा मार्ग म्हणतात. या मार्गात जठराग्नी ही पहिली पायरी, अग्नीचं तेज दुसरी, दिवस तिसरी पायरी, शुक्ल पक्ष चौथी आणि उत्तरायणातील
सहा महिन्यांपैकी 1 महिना ही जिन्याची वरची पायरी. अशा क्रमाने गेल्यावर योगी मोक्षसिद्धरूप घरात प्रवेश करतो. मनुष्याच्या मरणसमयी कफवातादी दोषांच्या अतिभराने अंतःकरणात काळोख होतो, सर्व इंद्रियांची गती खुंटीत होते आणि स्मृतीला भ्रम उत्पन्न होतो. तो मरतही नाही आणि सावधही नसतो आणि आयुष्य मरणाची वेळ पाहत असते. आषाढ ते माघ या 6 महिन्यातील कृष्ण पक्षाची रात्र असा कुयोग जमून आल्यानंतर जो मनुष्य देह ठेवतो त्याला पुनर्जन्म घ्यावा लागतो. असा मनुष्य ब्रह्मविद योगी असला तर तो चंद्रलोकापर्यंत पोहोचतो आणि तिथून मागे फिरतो. मरणकाळ दैवाधीन असतो, पण योगीजनांना आपली मुक्ती दैवाधीन ठेवावी हे पटेना तेव्हा आपण केवळ वस्तुतत्वच आहोत ह्या दृढ निष्ठेने ते चिंतनशील योगी स्वतःकडेच पाहू लागले आणि त्यांना बंध आणि मोक्ष ह्या कल्पनाच व्यर्थ वाटू लागल्या. त्यांना देहबंध आणि देहभाव उरले नाहीत. देह कुठेही कसाही आणि केव्हाही पडला तरी वस्तुतत्वात काहीच फरक पडत नाही हे त्यांच्या लक्षात आलं. ऐहिक, पारलौकिक आणि सर्व प्रकारच्या तपांनी मिळणारी फळे त्यांना क्षुद्र वाटू लागली. ब्रह्मसुख हे निर्भळ आणि अव्यय आहे अशी त्यांची खात्री झाली आणि ते परमगतीचे चिंतन करत राहिले. असे योगीही मला अभिप्रेत असलेले परमोच्च स्थान गाठतात. सर्व चराचर ज्याचा भाग आहे, ब्रह्मदेव आणि शिव ह्यांना जो पूजनीय आहे, योगीजन ज्याला आपली श्रेष्ठ संपत्ती मानतात, सर्व शक्तिमंतांचे जो सामर्थ्य आहे, जो आनंदाची निखळ मूर्ती आहे, सर्व विश्व पसाऱ्याचा जो उगम आहे, सर्वज्ञाता ज्याच्या आधाराने चालतो, तो यदुकुल दीपक अर्जुनाला वरीलप्रमाणे उपदेश करत आहे. संजय कुरुक्षेत्रावर चाललेल्या प्रत्येक प्रसंगाचं वर्णन धृतराष्ट्राला ऐकवत आहे आणि तो